नमस्कार, 8:30 बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 2 दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर, विविध प्रकल्पांचं करणार उद्घाटन. उत्तर प्रदेश आणि मणिपूर विधानसभांच्या शेवटच्या टप्प्यातलं मतदान उद्या, 5ही राज्यांची मतमोजणी 11 मार्चला. माध्यमिक शालांत अर्थात 10वीची लेखी परीक्षा आजपासून, 12वीच्या पेपर फुटीच्या पार्श्वभूमीवर परीक्षा केंद्रांवर चोख बंदोबस्त. म्हैसाळ गर्भपात प्रकरणातला मुख्य आरोपी डॉक्टर खिद्रापुरे याला बेळगावातून अटक. आणि रोख व्यवहारांवरील शुल्क आणि जाचक नियम रद्द करण्याच्या सरकारच्या संबंधित बँकांना सूचना. नमस्कार. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज 2 दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर जाणार आहेत. या दौऱ्यामध्ये पंतप्रधानांच्या हस्ते ओएनजीसीकडून उभारण्यात आलेल्या भव्य अशा पेट्रोकेमिकल प्रकल्पाचं उद्घाटन होणार आहे. भरूच इथं केबल तंत्रज्ञानानं बांधण्यात आलेल्या 4 पदरी पुलाचं उद्घाटन, तसंच राज्य परिवहन मंडळाच्या भरूच बस स्टँडचं भूमिपूजनही पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. उत्तर प्रदेश आणि मणिपूर विधानसभा निवडणुकांच्या शेवटच्या टप्प्याचा प्रचार काल समाप्त झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी, काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री अखिलेश यादव, बसपाच्या प्रमुख मायावती यांच्यासह सर्वच राजकीय पक्षांनी प्रचारसभांचा धडाका लावला होता. उत्तर प्रदेशमध्ये 7व्या आणि शेवटच्या टप्प्यात वाराणसी, गाझीपूर, चंदौली, मिर्झापूर, जौनपूर, सोनभद्र आणि संत रविदास नगर या 7 जिल्ह्यात 40 जागांसाठी उद्या मतदान होणार आहे. यामध्ये 51 महिलांसह 535 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मणिपूरमध्ये 2ऱ्या आणि अखेरच्या टप्प्यात 10 जिल्ह्यांच्या 22 जागांसाठी येत्या बुधवारी मतदान होईल. दरम्यान मतदानोत्तर सर्वेक्षण प्रसारणावरची बंदी निवडणूक आयोगानं आणखी 1 दिवसानं वाढवून 9 मार्चपर्यंत केली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र अर्थात 10वीच्या परीक्षेला आजपासून सुरुवात होतीय. यंदा या परीक्षेला राज्यातल्या 21,686 शाळांमधून 17,66,098 विद्यार्थी बसले आहेत. यासाठी 4,728 परीक्षा केंद्र निश्चित करण्यात आली आहेत. परीक्षा काळात गैरव्यवहार रोखण्यासाठी 250 भरारी पथकं नेमण्यात आली असून 12वीच्या पेपर फुटीच्या पार्श्वभूमीवर परीक्षा केंद्रांवर चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. सांगली जिल्ह्यातल्या म्हैसाळ इथं झालेल्या गर्भपात प्रकरणातला प्रमुख आरोपी डॉक्टर खिद्रापुरे याला सांगली पोलिसांनी आज सकाळी बेळगाव इथून अटक केली आहे. म्हैसाळ इथल्या गर्भपात केंद्रावर पडलेला छापा आणि तिथे मिळालेल्या 19 भ्रूणांची चौकशी सुरू झाल्यानंतर खिद्रापुरे 3 दिवसांपूर्वी आपल्या कुटुंबासह फरार झाला होता. पोलीस उपअधीक्षक धीरज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज ग्रामीण पोलिसांच्या पथकानं आज खिद्रापुरे याला बेळगावातल्या राहत्या घरी अटक केली. या रॅकेटमध्ये खिद्रापुरे याच्यासोबत आणखी 5 डॉक्टर आणि त्यांचे 3 दलाल कार्यरत होते असं तपासात निष्पन्न झालं असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. हे गर्भपात केंद्र गेल्या 8 वर्षापासून चालवण्यात येत होतं असंही पोलीस तपासात निष्पन्न झालं आहे. राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या अभिभाषणानं राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला कालपासून सुरुवात झाली. कृषी, उच्च आणि तंत्रशिक्षण, सार्वजनिक आरोग्य, पर्यावरण, गृहनिर्माण अशा विविध मुद्द्यांचा परामर्श राज्यपालांनी आपल्या भाषणात घेतला. सर्वांचा सहभाग सर्वांचा विकास हा मूलमंत्र प्रत्यक्षात आणण्यासाठी राज्य सरकार वचनबद्ध असल्याचं राज्यपाल म्हणाले. देशात सर्वाधिक थेट परदेशी गुंतवणूक सातत्यानं महाराष्ट्रात होत असल्याची बाब अभिमानास्पद आहे. गेल्या 6 महिन्यात भारतात होणाऱ्या एकूण थेट परदेशी गुंतवणुकीतल्या महाराष्ट्राच्या हिश्श्यात 50% वाढ झाल्याचा उल्लेख त्यांनी केला.
विधानसभेत राज्यपालांनी केलेल्या अभिभाषणाबद्दल त्यांचे आभार मानणारा ठराव भाजपाच्या राजेंद्र पाटणी यांनी मांडला तर शिवसेनेच्या सुनील प्रभू यांनी त्याला अनुमोदन दिलं. अधिवेशन काळापूर्वी काढण्यात आलेले अध्यादेश सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आले. या वर्षासाठीच्या सुमारे 11,000 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सादर केल्या. त्यानंतर दिवंगत सदस्यांना श्रद्धांजली वाहून सदनाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं. निवडणूक प्रचारात सैनिकांच्या पत्नीबद्दल आमदार प्रशांत परिचारक यांनी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याचे पडसाद विधान परिषदेत काल अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी उमटले. परिचारक यांच्या निलंबनाचा ठराव जोपर्यंत मांडणार नाही तोपर्यंत सभागृहाचं कामकाज चालू देणार नाही अशी भूमिका विरोधकांनी घेतली. सर्व बाबी तपासून यासंदर्भात मार्ग काढला जाईल अशी ग्वाही सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी यावेळी दिली. राज्यपालांच्या अभिभाषणाबद्दल आभार प्रदर्शनाचा प्रस्ताव 2016-17 पुरवणी मागण्या तसंच अन्य कागदपत्र सभागृहात मांडण्यात आली. देशातल्या काही बड्या बँकांनी रोख व्यवहारांवर लादलेल्या जाचक शुल्कामुळे सर्वसामान्य खातेदार संतप्त झाले असून हे शुल्क मागे घेण्याची सूचना सरकारनं संबंधित बँकांना केली आहे. एचडीएफसी, आयसीआयसीआय, एक्सिस बँक या खासगी बँकांनी बचत खातं आणि वेतन खात्यांमधल्या रोख व्यवहारांवर शुल्क आकारणीचे नियम 1 मार्चपासून लागू केले आहेत. ही जबर शुल्कवाढ तातडीनं रद्द करावी अशी मागणी देशभरातल्या खातेदारांकडून करण्यात येत होती. त्यातच स्टेट बँकेनं खातेदाराच्या खात्यात किमान आवश्यक रक्कम नसल्यास दंड आकारण्याचा निर्णय जाहीर केल्यामुळे या संतापात अधिकच भर पडली. त्यामुळे सरकारनं या बँकांना हे शुल्क आणि दंड तातडीनं रद्द करण्याच्या सूचना दिल्या आहेत. नुकत्याच झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचा पराभव इलेक्ट्रॉनिक मतदार यंत्रांमुळे झाला ही समजूत चुकीची आहे. पराभव हा पराभव असतो हे मान्य करून पक्ष संघटन मजबूत करा आणि पुढच्या निवडणुकांच्या तयारीला लागा असा सल्ला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी काल ठाणे इथं कार्यकर्त्यांना दिला. निवडणुकांमध्ये यश अपयश असतंच. काँग्रेसबरोबर आघाडी होऊ शकली नाही तसंच काही सहकाऱ्यांनी निवडणुकीपूर्वी पक्षांतर केलं त्यामुळेच राष्ट्रवादीला पराभवाचा फटका बसला अशी मीमांसा त्यांनी यावेळी केली. आरक्षणाच्या मुद्द्यावर भाजपानं लोकांची दिशाभूल केल्याचा आरोप त्यांनी आज पत्रकार परिषदेत केला. सत्तेवर आल्यानंतर पहिल्याच बैठकीत मराठा मुस्लिम आणि धनगर समाजाच्या आरक्षणाबाबत निर्णय घेण्याचं आश्वासन फडणवीस यांनी दिलं होतं मात्र गेल्या 2.5 वर्षात त्यावर कोणताही निर्णय त्यांनी घेतला नाही असं पवार यावेळी म्हणाले. विद्यमान लोकसभेच्या 3र्या वर्षात सर्वाधिक म्हणजे 704 प्रश्न उपस्थित करून प्रथम क्रमांकाचे खासदार होण्याचा मान कोल्हापूरचे खासदार धनंजय महाडिक यांनी मिळवलाय. प्रथमच खासदार झाल्यानंतर लोकसभेतल्या कामकाजाचा कोणताही अनुभव नसताना कामासाठी येणारे लोक आणि प्रसारमाध्यमांद्वारे सदनात प्रश्न विचारण्याची माहिती मिळत गेली आणि त्यातूनच कोल्हापूरसह देशभरातल्या महत्वाच्या प्रश्नांना वाचा फोडता आली याचा आनंद वाटतो असं महाडिक यांनी काल पत्रकारांशी संवाद साधताना सांगितलं. या कामगिरीमुळे पहिल्या वर्षी सर्वोत्तम 10 मध्ये दुसऱ्या वर्षी द्वितीय तर यंदा 3र्या वर्षी प्रथम क्रमांक मिळवता आला. यात अनेक नेत्यांचं मोलाचं मार्गदर्शन मिळालं असंही महाडिक यावेळी म्हणाले. ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत डॉ कृष्णा किरवले यांच्या हत्येच्या निषेधार्थ रिपब्लिकन पक्षानं काल मुंबईत आझाद मैदानात निदर्शनं केली. किरवले यांच्या हत्येची सीबीआयमार्फत चौकशी करण्यात यावी अशी मागणी रिपाईचे राष्ट्रीय सचिव अविनाश महातेकर यांनी केली. यावेळी 2 मिनिटं मौन पाळून किरवले यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. निदर्शनं आटोपून रिपाईच्या मध्यवर्ती कार्यालयातून बाहेर पडताना दक्षिण मुंबई जिल्हा अध्यक्ष सोना कांबळे यांच्यावर अज्ञात इसमानं पेट्रोल टाकल्याची तक्रार आझाद मैदान पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली आहे. महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळावर गैरकारभाराचा आरोप करत महामंडळाच्या अंधेरी इथल्या कार्यालयासमोर रिपब्लिकन पार्टीनं निदर्शनं केली. 2010 पासून महामंडळात कर्ज वाटप झालेलं नाही. मंजूर झालेली कर्ज दलालांमार्फत करण्यात आली असून काही अधिकाऱ्यांचे दलालांबरोबर लागेबांधे असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. 2010 पासूनची कर्ज त्वरित मंजूर करावीत, भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करावी यासह इतर मागण्या आंदोलकांनी यावेळी केल्या. राज्य राखीव पोलीस दलाचा 69वा वर्धापन दिन काल मुंबईत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी हुतात्म्यांना श्रद्धांजली, संचलन, कवायत, शस्त्रप्रदर्शन, विविध स्पर्धा असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. राज्याचे पोलीस महासंचालक सतीश माथुर आणि राज्य राखीव पोलीस दलाचे अपर पोलीस महासंचालक संदीप बिश्नोई या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कर्तव्य बजावताना हौतात्म्य प्राप्त झालेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना श्रद्धांजली अर्पण केल्यानंतर दलाच्या पथकाने संचलन करून प्रमुख पाहुण्यांना मानवंदना दिली. दलातल्या कर्मचाऱ्यांना शुद्ध पेयजल मिळावं यासाठी मुख्यालयात उभारण्यात आलेल्या जलशुद्धीकरण संयंत्राचं उद्घाटन माथुर आणि बिश्नोई यांच्या हस्ते करण्यात आलं. वर्धापन दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या विविध स्पर्धांमधल्या विजेत्यांना माथुर यांच्या हस्ते बक्षिसं प्रदान करण्यात आली.
कविता हा साहित्यातला सर्वोत्तम प्रकार असला तरी तो सहसा कोणाला जमत नाही, त्यासाठी कवी जन्मावा लागतो. अरुणा ढेरे यांच्या कवितेतून एक मितभाषी कवी समोर येतो अशा शब्दात ज्येष्ठ साहित्यिक दमा मिराजदार यांनी ढेरे यांच्या प्रतिभेचा गौरव केला. ज्येष्ठ कवयित्री अरुणा ढेरे यांच्या षष्ठब्दीपूर्तीनिमित्त काल पुण्यात महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या वतीनं त्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या समारंभात मिराजदार यांनी ढेरे यांचं अभिष्टचिंतन केलं. घरातून साहित्याचं बाळकडू मिळालं हे माझं भाग्य आहे. मराठी साहित्यात स्त्रियांच्या लेखनाची परंपरा मोठी आहे. या स्त्री लेखकांचा वाङ्मयीन इतिहास लिहिला जाणं गरजेचं आहे असं मत त्यांनी सत्काराला उत्तर देताना व्यक्त केलं. कार्यक्रमाला परिषदेचे कार्याध्यक्ष मिलिंद जोशी, कार्यवाह प्रकाश पायगुडे यांच्यासह अनेक साहित्यप्रेमी उपस्थित होते. प्रदीर्घ काळापासून भारतीय नौदलाच्या सेवेत असलेल्या आयएनएस विराट या विमानवाहू युद्धनौकेला काल सन्मानपूर्वक निरोप देण्यात आला. नौदल प्रमुख अॅडमिरल सुनील लांबा यांच्या उपस्थितीत झालेल्या या दिमाखदार सोहळ्यात आयएनएस विराटला सेवेतून मुक्त करण्यात आलं. यावेळी एका विशेष टपाल तिकीटाचं अनावरण तसंच या युद्धनौकेच्या इतिहासाचं वर्णन करणाऱ्या पुस्तकाचं प्रकाशनही नौदल प्रमुखांच्या हस्ते करण्यात आलं. या सोहळ्याला युद्धनौकेवर पूर्वी काम केलेले भारतीय तसंच ब्रिटिश अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. सध्या कार्यरत असणाऱ्या नौकांपैकी आयएनएस विराट ही जगभरातली सर्वात जुनी विमानवाहू युद्धनौका असून ती 1987 पासून भारतीय नौदलाच्या सेवेत आहे. या जागतिक विक्रमासाठी विराटचं नाव गिनीज बुकमध्येही नोंदवलं गेलं आहे. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात 1943 साली रॉयल ब्रिटिश नेव्हीनं निर्माण केलेल्या या नौकेनं तब्बल 10,94,000 किलोमीटर इतका सागरी प्रवास केला आहे. 2001 मध्ये संसदेवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान दरम्यान तणावाची स्थिती असताना ऑपरेशन पराक्रममध्ये विराटनं मोलाची भूमिका बजावली होती. तसंच 1989 दरम्यान श्रीलंकेत भारतीय शांतीसेना पाठवली असतानाही आयएनएस विराटनं महत्वपूर्ण योगदान तिथे दिलं होतं. क्रिकेट. बंगळुरू इथं ऑस्ट्रेलियाविरुद्ध सुरु असलेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्याच्या तिसऱ्या दिवसअखेर काल भारतानं आपल्या दुसऱ्या डावात 4 बाद 211 धावा केल्या आहेत. भारत सध्या 126 धावांनी आघाडीवर आहे. के एल राहुल, अजिंक्य रहाणे आणि चेतेश्वर पुजारा यांनी ऑस्ट्रेलियाच्या माऱ्याचा यशस्वीपणे मुकाबला करत भारताला 200 धावांचा टप्पा ओलांडून दिलाय. राहुलनं अर्धशतक झळकावलंय तर दिवसअखेर पुजारा 79 तर रहाणे 40 धावांवर नाबाद राहिलेत. पाहुण्यांतर्फे हेडलवूडनं 3 तर ओ किफनं 1 गडी बाद केला. त्यापूर्वी ऑस्ट्रेलियानं आपल्या पहिल्या डावात 276 धावा करून भारतावर 87 धावांची महत्वपूर्ण आघाडी घेतली. भारतातर्फे जडेजानं 6 तर अश्विननं 2 बळी घेतले. हवामान. येत्या 24 तासात संपूर्ण राज्याचं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 2 दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर, विविध प्रकल्पांचं करणार उद्घाटन. उत्तर प्रदेश आणि मणिपूर विधानसभांच्या शेवटच्या टप्प्यातलं मतदान उद्या, 5 राज्यांची मतमोजणी 11 मार्चला. माध्यमिक शालांत अर्थात 10वीची लेखी परीक्षा आजपासून, 12वीच्या पेपरफुटीच्या पार्श्वभूमीवर परीक्षा केंद्रांवर चोख बंदोबस्त. म्हैसाळ गर्भपात प्रकरणातला मुख्य आरोपी डॉ खिद्रापुरे याला बेळगावातून अटक. आणि रोख व्यवहारांवरील शुल्क आणि जाचक नियम रद्द करण्याच्या सरकारच्या संबंधित बँकांना सूचना. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया 11:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.